माजी आमदार परशुराम उपरकर आणि राजन तेली यांचा कुडाळत सत्कार समारंभ पार पडला। यावेळी बोलताना आमदार वैभव नाईक यांनी नारायण राणे कुटुंबियांवर जोरदार हल्लाबोल केला। आणि नेहमीच तुम्हाला विजयाच्या पताकामध्ये पोहोचतील असं तुम्हाला वचन या ठिकाणी देतो। शिवसेनेचे माजी आमदार परशुराम उपरकर यांनी शिवसेनेच्या घडामोडीमुळे फुटाफुटीनंतर सुद्धा शिवसेनेची एकनिष्ठ राहून शिवसेनेमध्ये या शिवसेना वाढवण्यामध्ये मोठा हातभार लावला। त्यांचा आम्ही नेहमीच आमचे सर्व शिवसैनिक मान आणि सन्मान करतील। त्याचबरोबर तुमच्यावर जे कार्यकर्ते आले त्या कार्यकर्त्यांचा मान आणि सन्मान मिळण्याचं काम मी आणि माझे शिवसैनिक नेहमीच करू। खरं तर आज राजकारणामध्ये भाईसाहेब गोयकर असतील, संजयजी फडते असतील, या शिवसेनेच्या मंडळींनी या ठिकाणी शिवसेना वाढवण्याचं प्रामाणिक काम केलं। मुंबईवरून आलेल्या एका कार्यकर्त्याला त्यांनी मुख्यमंत्री पदासाठी या ठिकाणी पोहोचवलं, परंतु काही वर्षानंतर जे बाळासाहेबांवर आरोप करणार आहे ते आपल्या पुत्रप्रेमामुळे केवढे आंदोलन झाले, पुत्रप्रेमामुळे किती पक्ष बदलत आहे हे आपण त्या ठिकाणी बघितलं असावं। खरं तर भास्कर जाधवांचं या ठिकाणी मला एक वाक्य आठवतं की ज्यांनी ज्यांनी बाळासाहेबांना त्रास दिला ते या राजकीय जीवनामध्ये संपल्याशिवाय राहणार नाही असं आता बघित असाल की पक्ष कुठला असला तरी सत्ता आपली बसली पाहिजे। आज शिवसेना हा सामान्य कार्यकर्त्यांचा पक्ष आहे। सामान्य कार्यकर्त्यांना ताकद देण्याचं काम या शिवसेना पक्षाने केलेलं आहे। माझ्या अजूनही सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना जनतेला विनंती आहे की जो सामान्य लोक असतो, सामान्य लोकप्रतिनिधी कार्यकर्ता लोकप्रतिनिधी होतो, तो लोकप्रतिनिधी लोकांचे प्रश्न तळमळीने सोडण्याचा प्रयत्न करतो, तो लोकप्रतिनिधी पक्षाशी ठाम राहण्याचा प्रयत्न करतो, निष्ठेने राहण्याचा प्रयत्न करतो। परंतु काही मंडळी फक्त आणि फक्त पद आणि पैशासाठीच एकत्र आलेले असतात, त्यांना कुठल्या पदाची निष्ठा नसते आणि अशी मंडळी आज सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा घराण्याच्या दृष्टीने वाटचाल करत आहेत। आपण या सर्वांना आज खरं तर या दोघांनी चांगला निर्णय घेतला आणि शिवसेना एकत्रित करण्यासाठी आता पुन्हा एकदा त्यांनी कंबर कसलेली आहे। या कंबर कसण्यामध्ये आपण सुद्धा सहभागी झालं पाहिजे, आपण सुद्धा ते जे आधी ते करण्याचं काम सुद्धा या ठिकाणी नेमलं पाहिजे। खरं तर कार्यकर्ते आल्यानंतर सामान्य कार्यकर्त्यांना सुद्धा निश्चित करण्यासाठी खरं तर राजकीय उपकरणा माहिती आहे की तुमची संघटना केल्यानंतर 15 वर्षामध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते एकच दिलाने आम्ही सुखदुःखामध्ये सहभागी झालो, एकमेकांबरोबर विश्वासाने राहिलो आणि म्हणून सुद्धा पडझडीनंतर सुद्धा या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील शिवसेना ठेवण्याचं काम, एकत्र ठेवण्याचं काम या ठिकाणी केलं। खरं तर पदे येतात पदं जातात, दीपक केसरकर पदासाठी या ठिकाणी आले, पदानंतर गेले, पण त्यांच्यावर सामान्य शिवसैनिकांनी गेला। उदय चव्हाण काही दिवसापूर्वी पालकमंत्री झाले, परंतु सामान्य लोकांची नाळ त्यांच्यावर होती, त्यांची नाळ फक्त ठेकेदारांकडून या ठिकाणी जुळली आपण सगळ्यांनी बघितलं असेल। परंतु सामान्य कार्यकर्त्याच्या लोक त्यांची जाळ सामान्य शिवसैनिकांकडून घडते आणि या शिवसैनिकांना उद्या येणाऱ्या सत्तेमध्ये उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असतील आणि या सत्तेमध्ये आपल्या सामान्य शिवसैनिकांना न्याय देण्याचं काम आणि सर्व मंडळी या ठिकाणी केलं पाहिजे आणि ते आपण करू असं वचन या ठिकाणी देतो। आज जास्त वेळ बोलणार नाही, परंतु या विभागाचा आमदार म्हणून गेल्या 10 वर्षात काम करत असताना मी एवढंच केलं आहे की सामान्य लोकांचे काय प्रश्न आहेत, सामान्य लोकांची सुखदुःख काय आहे, सामान्य लोकांना काय आरोग्य सेवा दिली पाहिजे हे सगळं या ठिकाणी बघण्याचं काम गेल्या 10 वर्षामध्ये आमदार म्हणून केलं। मला आठवतं की एखाद्या विरोधकांनी सुद्धा आरोप केल्यानंतर त्याला त्या पद्धतीने काम केलं पाहिजे। 5 वर्षापूर्वी निवडणुकीच्या प्रचारावेळी माजी आमदार सुखदेव सावंत यांनी मला सांगितलं होतं की तू एकही धरण या जिल्ह्यामध्ये या मतदारसंघामध्ये बांधले नाही आणि उद्धव ठाकरे 2 वर्ष मुख्यमंत्री होते, 2 वर्षामध्ये 3 धरणांचं या ठिकाणी काम धरणाचं काम सुरू आहे, आंगणेवाडीचं काम सुरू आहे, राजस्थानच्या गुडघेमध्ये कामाला वर पडवली दिवाळीनंतर ते काम सुरू होणार आहे, आमचं धरण पूर्ण झालंय। म्हणजे आपला माणूस जर मुख्यमंत्री असेल, आपली सत्ता जर असेल तर आपण चांगलं काम करू शकतो, या ठिकाणी करून दाखवत आहे। आज शासकीय मेडिकल कॉलेज हे कोणाला स्वतःला वाटत नव्हतं, ते शासकीय मेडिकल कॉलेज उद्धव ठाकरे 2 वर्ष मुख्यमंत्री असताना केलं। महिला हॉस्पिटलसाठी वेगळं हॉस्पिटल या ठिकाणी निर्माण केलं। अशी कामं फक्त आणि फक्त आपली सत्ता आणि उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असल्यामुळे
खरं तर माझी आपल्या कार्यकर्त्यांना आणि जनतेला विनंती आहे, या विधानसभेमध्ये 2 उमेदवार असणार आहेत. एक 10 वर्ष म्हणून मी तुमच्याकडे माझं काम केलंय ते तुमच्याकडे आहे, आणि 10 वर्ष जे दुसरे उमेदवार आहेत ते सुद्धा 5 वर्ष खासदार या मतदारसंघामध्ये होते. ते 5 वर्ष 2दा लोकसभेला पराभूत झालेले उमेदवार म्हणून लोकव्यक्ती होते. त्यांचे वडील मंत्री होते, त्यांचे सत्ता भाजपची होती. त्यांनी आपल्या गावामध्ये आपल्या मतदारसंघात त्यांनी काय कामं केली, मी काय काम केली, मी किती सुखदुःखात सहभाग झालो, ते किती सुखदुःखात सहभाग झाले. मी आपण बघितलं छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा कशा पद्धतीने बांधला, त्याचा भ्रष्टाचार कसा केला, परंतु भ्रष्टाचार काढला म्हणून आमच्या घरापर्यंत येणारे हे उमेदवार कसे आहेत याचा तुम्ही निश्चित या ठिकाणी विचार करा. आज बाउन्सरची प्रक्रिया 6 महिने खासदार झाले, आता पुन्हा या प्रक्रियेला पुन्हा एकदा उभारे करावं लागते, आणि अशी प्रवृत्ती उभारे फुटायच्या आधीच आपण ती काढली पाहिजे, आणि ते काम आपण सर्वांनी या ठिकाणी करूया. पुन्हा एकदा उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होण्यासाठी आपल्याला खरं तर एकदा पक्षाने उमेदवार दिला की आपल्यामध्ये सुद्धा मतभेद नसतो, परंतु आपल्या कार्यकर्त्यांना आता समजण्याची गोष्ट आहे. येणारे 25 दिवस आपण उद्धवजींसाठी, शिवसेनेसाठी आणि आमच्यासाठी दिले पाहिजे, आणि जर आपण दिले या मतदारसंघावरच काय सावंतवाडी मतदारसंघामध्ये आहे तर सिंधुदुर्ग जिल्ह्यासह महाराष्ट्राच्या विधानसभेत प्रभाव पडेल असा ठाम विश्वास महाराष्ट्राच्या जनतेला आहे. आज कोणाला वाटलं नव्हतं की मोदींच्या लाटेत सुद्धा महाराष्ट्रामध्ये 31 जागा येतील. आज विधानसभेमध्ये सुद्धा अनेक एक्झिट पोल दाखवत आहेत की महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीची सत्ता आहे, आणि त्या सत्तेमध्ये आपण असलो पाहिजे. त्या सत्तेचा फायदा सिंधुदुर्ग जिल्ह्यासाठी झाला पाहिजे, त्या सत्तेचा फायदा जर सामान्य शिवसैनिकांच्या समाजकारणासाठी झाला पाहिजे, तर आपल्याला सर्वांना कुठून काम केलं पाहिजे. मला खात्री आहे की गेले अनेक आमिष येऊन आम्ही अभोगलो नाही, अनेक लोक आम्ही अभोगलो नाही, आमच्यासारखे तुम्हाला सुद्धा अनेक त्रास आले, सरपंचाला अनेक आमिष आली, आमच्या सामान्य कार्यकर्त्यांना अनेक आमिष आले, परंतु ते कुठे कुठे नाही. आणि येणाऱ्या काळामध्ये या सगळ्या गोष्टीचा लाभ आपल्याला मतदारांद्वारे व्यक्त केला पाहिजे, आणि तो आपण करा. पुन्हा एकदा परशुराम उपरकर आणि राजन तेली यांचं मनापासून तुमच्या सर्वांच्या वतीने स्वागत करतो. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.